एक कविता. माझ्या प्रत्येक गोष्टीत तिच्या गप्पा टप्पा आहे. माझ्या प्रत्येक गोष्टीत तिच्या गप्पा टप्पा आहे. काळजाच्या पुस्तकाचं पान हिरवगार आहे. परकर पोलक्याचं बालपण ती अल्लड. परकर पोलक्याचं बालपण ती अल्लड. परी लाजरी कुठली ती अखंड बडबड. डोळे आयना बिलोरी टचकन भरणारे. साधे सुपे कोडे जणू पटकन सुटणारे. जाडजूड कादंबरी अशी ती मुळीच नाही. जाडजूड कादंबरी अशी ती मुळीच नाही. कधी एखाद वाक्याची कधी पान पुरे नाही. परी कथेतली परी अशी ती मुळीच नाही. सुंदरतेच्या रंगात तिचा रंग येत नाही. परी नाही राणी नाही तिच्या परी कोणी नाही. परी नाही राणी नाही तिच्या परी कोणी नाही. तिच्या डोळ्यात वसावं तिच्या डोळ्यात वसावं ध्रुवपद तुझं नाही.